सोलापूरच्या प्रेसिजन कंपनीतील कामगारांवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांची शिष्टमंडळाने भेट घेतली आहे. या संदर्भात कायदेशीर बाबी पाहून झालेल्या कामगारांच्या अन्यायाविरुद्ध लढा देण्याचे आश्वासन बाळासाहेब आंबेडकर यांनी दिले आहे व या संदर्भात पुढील कामकाज पाहण्याचे आदेश प्रदेश कमिटीला दिले आहे. यानंतर प्रदेश उपाध्यक्ष महेश सावंत, प्रदेश सरचिटणीस संजय मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदेश प्रभारी राज आटकोरे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष अमित गायकवाड, भीम शक्ती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते अविनाश इंगळे व प्रिसिजन कंपनीचे कामगार नेते बाळासाहेब नवगिरे, असंघटित कामगार संघटनेचे अमोल कांबळे, वंचितचे दक्षिण सोलापूर प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक रणजित जाधव, चंद्रकांत बोडगे, परशुराम जाधव आदी कामगार या ठिकाणी उपस्थित होते. प्रेसिडेंटच्या कामगारावरील अन्यायासंदर्भात चर्चा करण्यात आली असून येत्या काही दिवसात या प्रकरणी योग्य ते आंदोलन करण्याचे ठरवण्यात आले आहे. कामगार हिताच्यासाठी वंचित बहुजन आघाडी सदैव आग्रही असल्याचे यावेळी प्रदेश कमिटीने शिष्टमंडळाला आश्वासन दिले आहे.